सर्व समाज बांधवांके मिगल नमस्कारू बालकृष्ण पै आलपी GSB कल्चर एंड ट्रेडिशन्स मळले मिगेले चॅनलांतू आम तुमका स्वागत करता. ये कोरोना काळांतू आम्ही आमगेले आरोग्या विशयांतू मस्त जागृत कोरका. तेंदुगुनू आज आमका कॅबेज पोळो करचे एक स्पेशल व्हिडिओ पळोवया. हे कॅबेज पोळो कोरका कशी म्हणू तुमका सांगून दिता मिगेल अम्मा सरोजा आर पै आणि मिगेल धुव श्रीवाणी बी पै. ആദ്യവങ്ക കൊറോത്തൈറ്റും സംഗലേരി കൊങ്കണെ കാണാന്തോലെ ക്യാബേജ പോളോ കിഷി കയറിയത് നമുക്ക് ചോദിക്കാം. മക്ക ഹെൽപ്പ് കൊറുക മെഗെ നാത്തി ശ്രീവാണി മെഗെ കൂട്ടാൻ അസ പോളകാടോ ഇത്സക ജായമ നമുക്ക് ചോദിക്കാം. 2 ग्लास ऊरे ओरो ಈಗ 7 ಮಿರಿಯಾಸಾಂಗ ಅನಿಗ ಏಗ ನಲ್ಲ ಅವಳೆ ಜರ್ದ ಅನಿಗ ಎಳ್ದಿ ಬಿಟ್ಟಿ ಅನಿ ಈಂಗು ಅನಿಗ ಕ್ಯಾಬೇಜ್ ಈಂಗು ಅಮ್ಮಿ ಮಗ್ಗಿದ ಕಲ್ಚೆ ಆ ಮತ್ತ ಮಟ್ಟು ಓತ वट्टुंगल्ले मीठगांजल्ले आणि सनू ये चिंचंपा कुट्टुगालू विसरली ते वेगळगा आणि इंगू घालता. इंगू घाल्लो आणि क्याबेज घालू होता. आवे मेगे नत्तीने गोंकेल्लेलो अड्डीपोळी क्याबेजा पोळो आम्ही खमचा होताय.